काँग्रेसीच्या प्रदेशाध्यक्ष पदाचेर पाटकरोच उरतलो काय ह्या पत्रकारांनी विचारिल्ल्या प्रश्नाक काँग्रेसीचो गोंय प्रभारी माणिकराव ठाकरेन किती जाप दिली ते ऐकात। झेडपी निवडणूक 2 महिन्यावरती आहे, विधानसभा 1.5 वर्षावरती। अशा परिस्थितीत पुढच्या 1.5 वर्षाचा कार्यकाळ प्रदेश काँग्रेस अमित पाटकरांच्याच नेतृत्वाखाली जाणार का? तुम्ही मला सांगताय म्हणून की मी तुमची भूमिका प्रभारी म्हणून तुम्हाला ते क्लिअरच करावं लागेल ना सर। शेवटी निर्णय इंटरनल आहे, जे पक्षाचे निर्णय होतात पक्षाकडे आहेत। पक्षाच्या अंतर्गत जे गोष्टी आहेत ते पक्षाची सिस्टीम ठरलेली आहे। ऑल इंडिया काँग्रेस कमिटी अध्यक्ष असेल, त्या ठिकाणी आमची वर्किंग कमिटी असेल, राहुलजी गांधी आमच्या नेता म्हणून असेल, की यांचे जे काही सेंट्रल मध्ये ज्या गोष्टी निर्णय होतात त्या सिस्टीम पद्धतीने होतात। ते काही कोणाला काढायचं कोणाला टाकायचं एवढ्या पुरतं किंवा लोक काय म्हणतायत दोघं तिघं लोक त्याच्यावर आधारित नसतं। 2-4 लोकांच्या नेहमी तक्रारी कमी अधिक असतात इंटरनल। पण ठोस असं काय तुम्ही सांगू शकणार नाही त्याच्यावरती की तेच राहते, काही होऊ शकतं असं आहे? प्रश्न असा आहे की तुम्ही माझ्या तोंडी जे टाकून राहिले काहीतरी सांगावं, की तुम्ही मला सांगायचं डायरेक्शन द्यायचं मी प्रेसला सांगायचं असं काही आहे का? गोंयांतल्या भाजपा विरोधी पक्षांनी युतीविषयी आपली भूमिका स्पष्ट करची, तांचे भूमिके उपरांतूच काँग्रेस नेतृत्व युतीविषयी निर्णय घेतले म्हणून काँग्रेसीचो गोंय प्रभारी माणिकराव ठाकरेन सांगले। प्रश्न असा आहे की काँग्रेसचा विषय नाही आहे, त्याही पार्ट्यांचा विषय आहे। त्यांची काय भूमिका राहणार आहे, त्यांची काय भूमिका आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे। मला सांगा, तुम्हाला विजय सरदेसाईंची गरज गोव्यात आहे का की नाही? प्रश्न असा आहे, मी आता सांगितलं पाटकरांनी सांगितलं असं मला जरी त्यांनी तोंडामध्ये घातलं असेल मी थेट प्रश्न विचारतो, विजय सरदेसाई त्या विषयाला धरूनच मी उत्तर दिलेलं आहे। दुसऱ्या जे पार्टी आहेत जे त्यांना वाटतं की आम्ही काँग्रेसच्या विचाराशी निगडीत आहोत किंवा त्यांचा विचार घेऊनच आम्हाला भविष्यात पुढे जायचं आहे, अशा लोकांची त्यांची भूमिका तर पहिले बाहेर येऊ द्या। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।